मी अलका शेषराव झोंड आज आपल्याला डिंकाचे लाडू बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य: गोडंबी 250 ग्रॅम, मेथी अर्धा किलो, काजू अर्धा किलो, डिंक अर्धा किलो, खोबरे आणि खारी हे 2-2 किलो, खोबरे 2 किलो आणि खारी 2 किलो, बदाम अर्धा किलो, उडदाची डाळ 2 किलो, गहू 2 किलो, गूळ 4 किलो, अक्रोड 250 ग्रॅम। आता ह्या साहित्याला आपण सगळं गहू उडद डाळ याला भाजून घेऊ आणि खारीक खोबरं मशीनमध्ये बारीक करून घेऊ। मेथी पण बारीक करून घेऊ, कच्चीच मेथी। आणि हा डिंक हा पण आपण कच्चाच आहे ना, मशीनमधून बारीक करून घेऊ, कारण याच्यामध्ये हे केलं आपण त्याला तळलं की सगळे व्हिटॅमिन जातात, त्याच्यामुळे आपण याला कच्चाच बारीक करून घेऊ ग्राइंडरमध्ये। आणि गहू आता हे भाजून घेऊ याला आणि मशीनमध्ये थोडं जाडसर दळून घेऊ। उडदाची डाळ याला पण भाजून घेऊ आणि थोडीशी जाडसर दळून घेऊ। आता ह्या एवढ्या सामानाला आपल्याला सरासरी 2.5 किलो गावरान तूप लागेल। आपल्या इच्छेनुसार कोणी तुपात करतं, नाहीतर कोणी तेलात पण आपण याला करू शकतो, आपल्या इच्छेनुसार। आता आपण ह्या उडदाच्या डाळीला चांगलं भाजून घेऊ, तिला तपकिरी कलर येईपर्यंत, आणि त्याचा असा थोडा सुगंध पण येतो भाजल्यासारखा। आता आपण याला 5 ते 7 मिनिटं भाजलं आणि याला तपकिरी रंग आला आणि सुगंध पण येतो भाजल्यासारखा। आता आपण याला दुसऱ्या भांड्यात काढून घेऊ। हे बघा, छान तपकिरी रंग आला आणि वास पण येतोय। आता याला आपण काढून घेऊ, छान तपकिरी रंग। आता हे गहू आपण भाजून घेऊया ब्राऊन कलर येईपर्यंत, आणि याला भाजायला सरासरी 6-7 ते मिनिटं लागेल। ते गहू असे तळतळ असे फुटायला लागतात आणि कलर असा तपकिरी येतो। म्हणजे चांगले भाजले की आपल्याला लाडू पण खमंग होतो आणि टिकतो। आता हे बघा, हे गहू असे फुटायला लागले, आवाज येतो गव्हाचा तडतड, आणि ब्राऊन पण कलर घ्यायला लागला। असं त्याला आपण सारखं हलवून घ्यावं लागतं, म्हणजे सारखा गहू तो भाजला जातो। तरी अजून याला सरासरी 4 मिनिटं लागतात भाजायला पूर्ण। आता हे गहू बघा भाजलं झाले, आता भाजले आता ते परिपूर्ण, आणि
हे बघा अजून त्याच्यात गव्हाचा आवाज येत होता आणि ब्राऊन पण कलर आला. आता हे भाजले पूर्ण. आता आपण याला काढून भाजलेले गहू, उडदाची डाळ आणि मेथ्या मिक्स करून बारीक करून घेतो याला. हे बघा रवेदार दळून घेतलं. याला जास्त बारीक पण नाही. उडदाची डाळ आणि मेथ्या एकत्र केल्या आणि याला आपण आता दळून घेऊ. हे बघा जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीकही नाही. जास्त बारीक घेतलं तर ते आपल्या असं हाताने टाळून शकतं. मिडियम मला दळून घेऊ. हे खारीक खोबरं असं एकत्र करून घेतलं आहे. 2-2 किलो आहे. याला आता असं या ग्राइंडरमधून आपण बारीक करून घेऊ. बारीक झालंय. हे बघा आपल्या इच्छेनुसार जाड ठेवायचं जाड ठेवू शकतो, बारीक ठेवायचं तर बारीक करू शकतो. छान आता हे बारीक आता आपण हे या ग्राइंडर मिक्सरमध्ये डिंक बारीक करून घेऊ. आता हा डिंक हे बघा आता हा डिंक बारीक झाला एकदम साखरेसारखा. छानपैकी आता हा असा बारीक झाला. आता हे आपण बदाम बारीक करून घेऊ ग्राइंडरमध्ये. आता हे काजू आपण बारीक करून घेऊया ग्राइंडरमध्ये. तर बारीक पण नाही, थोडंसं जाडसर छान लागतं. हे आता असे बारीक झाले करोडा. याला पण आपण बारीक करून घेऊ.
हे अक्रोड आहे, याला पण आपण आता बारीक करून घेऊ. याला बारीक करायचं बस का. ही गोडंबी आता ही गोट्यातली, हिला आता बारीक करून घेऊ. ही आता परिपूर्ण बारीक झाली. हे बघा, आता हे अक्रोड आणि गोट्यातली गोडंबी तिला एकत्र करून बारीक करून घेतली. हे बघा दिसते ती. बारीक केलेला याला आपण असं एकत्र करून घेऊ. हे बदाम काजू आहे, काजूचे आपण याला बारीक केलेलं आहे, याला पण त्याच्यात मिक्स करून घेऊ. आणि हे काजू आहे, काजूला पण ह्याच्यात असं मिक्स करून घेऊ. आणि गोडंबी, गोट्यातली गोडंबी याला पण असं मिक्स करू. याला असं एकजीव करून घेऊ. आता सगळं मिश्रण गव्हाचं, उडदाच्या डाळीचं, डिंक, काजू, बदाम, अक्रोड, गोट. आता हे मी 1 लिटर करडीचं तेल घेतलं आणि त्यामध्ये असा हा गुळ होता, त्याला फोडून त्याचा पाक बनवून घेतला. आणि आता हा पाक आहे ना पूर्ण तयार झाला. आणि यामध्ये आपण जे मिश्रण तयार केलेलं होतं सगळं, आता हे त्याच्यामध्ये टाकून त्याला हलवून घेऊ. सर्व मिश्रण टाकून घेऊ. टाकून घेऊ. अजून परत जेवढं राहिलेलं मिश्रण आहे आपण हे पूर्ण टाकून घेऊ. आता याला आपण असं पूर्णपणे करू. हे याचा ना आपण एकजीव करून घेऊ असा पूर्ण. म्हणजे ही तेल आणि आपण घेतलेलं मटेरियल पूर्ण
आता हे लाडू आपण असे तयार करून घेऊ. हे अर्ध पीठ राहिलं, आता अर्धे याचे असे लाडू पूर्ण आता तयार झाले खाण्याचे. जेवते